आपल्या थंड छायेसाठी व औषधी गुणधर्मांसाठी ओळखला जाणारा कडुनिंब हा वृक्ष भारतात सर्वत्र आढळतो. कडुनिंबाच्या वृक्षाचे मूळ नाव आहे निंब. मात्र या वृक्षाच्या पानांचा रस हा कडू असल्याने यास कडुनिंब या नावाने सुद्धा ओळखले जाते. निंबाचा पाला कडू असला तरी अत्यंत औषधी असून अगदी कडुनिंबाच्या झाडाची छायासुद्धा रोगनाशक असते अशी महती या वृक्षाची आहे. प्राचीन काळापासून कडुनिंबाच्या औषधी गुणधर्मांविषयी सांगितले गेले असल्याने वर्षप्रतिपदेच्या दिवशी कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे व फुलांचे मिरी, हिंग, सैंधव, जिरे, ओवा, चिंच आणि गूळ यांच्यासोबत मिश्रित करून सेवन केले जाते, ज्यामुळे सर्व रोगांचा परिहार होतो असे मानले जाते. कडुनिंबाचे झाड शेताच्या बांधावर लावण्याचे सुद्धा अनेक फायदे असतात. पूर्वी कडुनिंबाच्या लाकडाचा वापर बांधकामासाठी सुद्धा करण्यात येत असे व कडुनिंबाच्या लाकडाच्या कडू गुणधर्मामुळे त्यास कीडसुद्धा लागत नाही. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी कडुनिंबाच्या पाल्याचा रस पिण्याची परंपरा आहे व कडुनिंबाचा पाला पाण्यात घालून ते पाणी उकळून त्याने आंघोळ केल्यास अनेक त्वचारोग नाहीसे होतात असेही म्हटले जाते. कडुनिंबाच्या झाडाची सालसुद्धा अत्यंत उपयुक्त असून कडुनिंबाच्या कांडीचा वापर पूर्वी दात साफ करण्यासाठी केला जात असे व आजही केला जातो. प्रसूतीनंतर मातेस पहिले 3 दिवस जेवणाच्या आधी कडुनिंबाच्या पाल्याचा रस दिल्यास बाळंतपणानंतर येणारा थकवा लवकर दूर होतो. व्यायलेल्या गायींना कडुनिंबाचा पाला खायला दिल्यास त्यांना दूध जास्त येऊन गायी निरोगी व सशक्त होतात. कडुनिंबाच्या पाल्याचा रस लहान मुलांनासुद्धा त्यांच्या सुदृढ आरोग्यासाठी दिला जातो. कडुनिंबाच्या गुणधर्मांमुळे यास बाळनिंब अथवा बाळंतनिंब या नावाने सुद्धा ओळखले जाते. भारतातल्या जैववैविधतेतील कडुनिंब हा अत्यंत महत्त्वाचा वृक्ष असून शुद्ध प्राणवायू, थंड हवा आणि आरोग्यवर्धक पाणी असे अनेक गुणधर्म त्यामध्ये असल्याने त्याची लागवड करणे हे निसर्गाचा समतोल कायम राखण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे.